हरे कृष्णा इलेक्ट्रिकल्स आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला. संपर्क 9552 3052 05. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी व्हायच्या जागी वाढतच चाललंय. काल मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास चालकाचा ताबा सुटल्यानं वाळू वाहतूक करणारा ट्रक थेट घरावर कलंडून अपघात झालाय. माडकोल धवडके येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. सुदैवाने या अपघातात चालकाला आणि संबंधित घरातील व्यक्तींना कोणतीही दुखापत झाली नाहीये. मात्र त्या घराच्या छपराचं आणि ट्रकचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. संबंधित ट्रक वाळू घेऊन आंबोलीच्या दिशेने जात होता. यावेळी तो माडकोल धवडकी येथे आला असता चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि तो ट्रक थेट घरावर जाऊन कलंडला. त्यात घराच्या छप्पराचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मात्र सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. दरम्यान मोठा आवाज झाल्यानं परिसरातील व्यक्तींनी त्या ठिकाणी धाव घेतली होती. यावेळी अपघात घडल्याचं उघड झालं. दरम्यान आतील चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर ट्रक मालकाला अपघाताची कल्पना देण्यात आली. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.